आज आईने टोमॅटोची चटणी केली आहे। हे बघा, अतिशय झटपट होणारा प्रकार आहे, कमी साहित्यात आणि चवीला पण तेवढाच मस्त आहे। गरमागरम भाकरीवर खायला अतिशय उत्तम असा पर्याय आहे। मी ते टोमॅटोची चटणी करणार आहे। त्यासाठी मी हे म्हणजे मध्यम आकाराचे 3 टोमॅटो बारीक कापून घेतले आहेत आणि तेवढेच 3 कांदे घेतले आहेत बघा, हे बारीक चिरून एकदम बारीक चिरलेत कांदे 3 कांदे आणि 3 टोमॅटो आणि ही आलं लसूणची पेस्ट आहे। नंतर हा मसाला घालला आहे, तिखट म्हणून मालवणी मसाला, थोडीशी कोथिंबीर आणि मीठ आणि तेल। तर मी ते गॅसवर पॅन तापत ठेवलं आहे। आता यामध्ये मी तेल घालते। पॅन तापलं की हे बघा 3 चमचे मी तेल घातले, कारण कांदा आपल्याला चांगला भाजून, कांदा आणि टोमॅटो एकदमच भाजायचा आहे तो। आणि ही चटणी आपण केलेला 3-4 दिवस राहते, कारण ह्याच्यामध्ये आपण पाणी वापरणारच नाही, तो वाफेवर शिजवणार आहोत। जेव्हा आपल्याकडे भाजी कुठची समजा पालेभाजी असते, मग त्याच्यावर भाकरी खायची काही जण आवडत नाही, मग त्यावेळेला ही टोमॅटोची जर चटणी असेल तर त्याच्यावर भाकरी आणि आंबट तिखट चांगली लागते ही चटणी। तुम्ही अशी तुम्हाला जर कृती बघितल्यानंतर आवडली तर तुम्ही ती करून बघा। तर ही अशा प्रकारे चटणी केली ना तर ती सगळ्यांना आवडते। तर आता हे बघा तेल तापलं आहे, मी पहिल्यांदा कांदा घालते। बघा कांदा असा परतायचा थोडा वेळ, अर्धा मिनिट, नंतर मग आपण टोमॅटो घालूया। टोमॅटो घालते, मीठ घालायचं आणि हे घातल्यानंतर मीठ घालायचं। नंतर थोड्या वेळाने 1 मिनिट झाकण ठेवून द्यायचं आणि मग आपण काय करायचं, आलं लसूणची पेस्ट घालायची की ती पण चांगली, तिथला त्याचा वास मोडला हिरवेपणाचा की नंतर मसाला वगैरे घालायचा आहे। तर आता हे बघा चांगलं आपण हे परतून घेऊया आणि ह्याच्यामध्ये मीठ घालूया आणि जरा झाकण ठेवून आपण 2 मिनटं हे चांगलं शिजायला देऊया। त्याच्यावर चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालायचं आणि ह्याचं झाकण असतं ना पॅनचं, ते वर लावून मी ठेवून देते। गॅस फुल आहे, मी जरा कमी करते गॅस। 2 मिनटं झालेली आहेत, हे बघा चांगली वाफ आली आहे। परत आपण ढवळून घेऊ एकदा, चांगलं मऊ व्हायला पाहिजे, टोमॅटो आणि कांदा एकजीव व्हायला पाहिजे। आता मी ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालते, जास्त नाही घालायचे, अर्धा चमचा आहे बघा, आणि थोडीशी हळद घालते। चांगली बघा झाली आहे ना मऊ थोडीशी। आता आणखीन आपण काय याच्यामध्ये मसाला घालूया। आपल्याला तिखट हवं आहे त्याप्रमाणे आम्ही 1.5 चमचाच मसाला, आमचा हा मसाला तिखट आहे, 1.5 चमचा मसाला घालते। आणि परत आपण ह्याला एकदम कमी गॅस करून, मी आता कमी गॅस ठेवला आहे एकदम बघा, त्या गॅसवरती आपण आणखीन ह्याला वाफ देऊया आणि वरनं कोथिंबीर घातली। हवं तर शेंगदाण्याचं कूट पण ज्यांना आवडतं त्यांना घाला, हरकत नाही, शेंगदाण्याच्या कुटाने पण छान लागते शेंगदाण्याचं कूट घातलं की। पण आम्हाला काय, माझ्याकडे शेंगदाण्याचं भाजलेलं नाही आहे, ते भाजायचे म्हणजे परत हे, तर हे चांगलं पण हे बघा आलं लसूणचा वास जाईपर्यंत चांगला पण हे परत त्याला वाफ देऊया। झाकण ठेवून ह्याला आपण 5 मिनिटाला वाफ देऊया। हे बघा बघा चांगलं ते टोमॅटो आणि कांद्याने तेल सोडायला सुरुवात केली आहे, दिसत तुम्हाला कडेने चांगलं। ही अशी आंबट तिखट छान लागते चटणी। म्हणजे कधी पण आपल्याला जास्त दिवस नाही राहत, मग फ्रीजमध्ये ठेवली ना तर 3-4 दिवस राहील ही। आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घालते। चांगला आपला टोमॅटो पण बघा शिजला आहे, कांदा शिजला आहे आणि चटपटीत भाकरीबरोबर चपातीवर खायला छान लागते। तर मित्रांनो, अतिशय झटपट होणारी आणि कमीत कमी साहित्यात बनणारी टोमॅटोची चटणी ही तयार झालेली आहे।
बाहेर छान पाऊस पडत असताना गरमागरम भाकरीबरोबर खायला ही टोमॅटोची चटणी तुम्ही नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.